नमामि देवी नर्मदे नर्मदे हर। आता आम्ही जोगेटीकडे यावरून निघालोय माते, ये उत्तर तट का मार्ग यही सीधा सीधा जाता है ना? आम्ही उत्तर तटावर उत्तर तटाच्या जोगी टिकड्यामध्ये आहोत। जोगी टिकड्यामधून तिथूनच लगेचच 1 किलोमीटर वर पाठी आल्यानंतर विक्रम सर काय गं नाव होतं राजेंद्र नगर आणि तिथून हा रोड आता चालू झालाय आणि इथून जर गेलं तर 1-2.5 तासात पोहोचता येत असं म्हणतात। त्याप्रमाणे आम्ही या मार्गाला आता लागलो आहोत, आता बघूया। आणि मग अशी त्यातच त्याने दाखवलं की चालत गेलेले परिक्रमावासी पुढे आहे तुमच्या पुढे म्हणाले त्यांच्या बरोबर जातो मी। नर्मदे हर। आता आम्ही जोगी टिकड्यावरून जे निघालो आहोत राजेंद्र नगर किंवा राजेंद्र ग्राम ह्या हे विचारत जा पुढे म्हणून सांगितलंय। रस्ता छोटासाच आहे परंतु जोगी टिकड्यावरून डायरेक्टली अमरकंटकला जोडणारा रस्ता हे माहीत नव्हतं, कारण मला माझ्या मॅपच्या अंदाजानुसार मला परत 25-30 किलोमीटर पाठी यायला पाहिजे होतं, परंतु जोगी टिकड्यावरूनच रस्ता मिळाला आहे। आम्ही चाललोय, रस्ता अरुंद आहे, थोडासा खराब पण आहे, पण वातावरण खूप सुंदर आहे। हे असं प्रत्येक ठिकाणी असे बोर्ड लावलेले आहेत या परिक्रमावासियों के लिए ठरणे। ललिताबाईंची ज्यावेळी चर्चा केली त्यावेळी असं कळलं होतं की ललिताबाईंनी यापूर्वी ही परिक्रमा केलेली आहे आणि त्यांनी लोकांचा सेवाभाव बघून त्यांनी स्वतः तिथे हे अन्नक्षेत्र चालू केलेलं आहे आणि खूप मोठ्या मनाच्या आहेत त्या, म्हणजे त्या जेवण करून ठेवतात आणि येणाऱ्या परिक्रमावासियांना बोलवून जेवायला देतात। सूर्य जरी दिसत नसला तरी वातावरण ढगाळ आहे आणि मळब जरी असली तरीही एकदम प्लेझंट वातावरण आहे, म्हणजे जसं डोकेदुखी होतं तसं काही नाही आहे आणि थोडी थंड हवेमध्ये गारवा खूप आहे। आणि आता आम्ही निघालो आहोत, बघूया आता आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही अमरकंटकला 2-2.5 तासात पोहोचणार आहोत। ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि म्हणजे ही विस्मयकारक गोष्ट आहे, कारण आम्ही जी ओंकारेश्वरवरून परिक्रमा जी चालू केली आहे तर त्याच्यातून आता जवळजवळ अमरकंटकला आम्ही पोचलो की आमची पाऊण परिक्रमा पूर्ण होईल आणि अमरकंटकपर्यंत आपण पोचलो हा आनंद फार वेगळा आहे। आणि आता ते 2-2.5 तासात अमरकंटक येणार आहे आणि एवढ्या जवळ आलो आहे, म्हणजे सकाळी ज्यावेळी आम्ही जबलपूरवरून निघालो तेव्हा मनात आमच्या म्हणजे माहितीही नव्हतं की जबलपूर एवढ्या अमरकंटक एवढ्या जवळ आहे। आम्ही तिथून जे निघालो होतो ते जोगी टिकड्याला जायचं आणि तिथून मग पुढे रस्ता विचारत बघू कुठे जायचं कसं काय ते, परंतु ललिताबाईंनी ज्यावेळी सांगितलं आणि की इथून 2-2.5 तासावरच अमरकंटक आहे त्यावेळी म्हणजे आम्ही खूपच असं आता निघालो आहे म्हणजे खूप आनंद झाला आहे की परिक्रमेतला आता अजून एक महत्त्वाचा टप्पा आम्ही गाठणार अमरकंटक जिथे मैयाचं उगमस्थान आहे। नर्मदे हर नर्मदे हर। रोड खूप खराब आहे, राजेंद्र ग्रामला जातोय ना आपण आता वो गया पीछे।
आपको छोड़े किधर आपको। आणि अशा प्रकारे पुन्हा एकदा रस्ता चुकलेलो आहोत, 3 किलोमीटर आतमध्ये आलोय आणि लेफ्ट मारायचा होता तिकडे राईट मारला। ललितामाईने असं सांगितलं की इथे 2-3 दिवसापूर्वी पाऊस पडून गेलेला आहे आणि त्यामुळे वातावरण हे 2-3 दिवस असंच आहे। मध्ये हर उत्तर तटका मार्ग ही आहे ना, आणि आम्ही मात्र परिक्रमेमध्ये आता एवढे इथपर्यंत आलो तर जबलपूर पर्यंत आम्हाला असं कुठेही पावसाळी वातावरण दिसलं नाही। आणि ज्यावेळी सकाळी आम्ही जबलपूरला उठलो तर तिथे असं थोडंसं मळब होती वातावरणामध्ये, आणि तिथपासून जो आता कंटिन्यू प्रवास सुरू झालेला आहे तिथे सूर्य ढगांच्या आडत लपलेला आहे, परंतु वातावरण खूप सुंदर आहे। नजारा आणि वातावरण जबरदस्त आहे, जबरदस्त आहे। पुढे जात होतो अमरकंटकला, इथे ज्वालेश्वर धाम नावाचं मंदिर दिसलं म्हणून आताच 3च वाजलेत, म्हटलं जाऊन येऊया आतमध्ये, आणि आता मी उलटे परत फिरलो। कितना आहे अंदर ये ज्वालेश्वर, अंदर कितना आहे नर्मदे हर? हे आता बंद करा, अमरकंटक कसलं आहे समी, एका ठिकाणी ठेवते काच खराब झाली। Turn right onto Amareshwar Temple Road. हे आहे ज्वालेश्वर धाम, अमरकंटक मध्ये नाही म्हणता येणार कारण अमरकंटक इथून अजून 8 किलोमीटर लांब आहे, परंतु पंचक्रोशी मधलं हे एक ठिकाण आहे ज्वालेश्वर धाम। जय बजरंगबली। मोबाईल चलेगा ज्वालेश्वर महादेव का महात्म्य। ज्वालेश्वर महादेव माँ पंचक्रोशी परिक्रमा तीर्थ अमरकंटक में स्थित है। यह प्राकृतिक स्वयंभू शिवलिंग है जिसे बाणलिंग कहा जाता है। स्कंद पुराण के अनुसार सतयुग में बलि नाम का श्रेष्ठ दैत्य के पुत्र बाणासुर की घोर तपस्या से प्रसन्न होकर भगवान शंकर द्वारा दिए गए वरदान के अनुसार ज्वालेश्वर महादेव बाणलिंग कहलाया। यह पंचदश नाम जुना अखाड़ा काशी द्वारा संचालित है जिसके महंत ज्ञानेश्वर पुरी जी महाराज है। ज्वालेश्वर महादेव शिवलिंग के नीचे से ही जोहिला नदी का उद्गम हुआ है। कुर्म
पुराण के अनुसार यहाँ पितरों का तर्पण श्राद्ध इत्यादि करना गया तीर्थ से भी ज्यादा फलदायी माना जाता है। नर्मदा पुराण, वाल्मीकि रामायण एवं अन्य पुराणों में भी ज्वालेश्वर महादेव उल्लेख मिलता है। ज्वालेश्वर महादेव तीर्थ की महिमा को देखते हुए ज्वालेश्वर महादेव मंदिर के नवनिर्माण की योजना पर कार्य चल रहा है, जिसमें भोले की सभी भक्तों का सहयोग अपेक्षित है। अगदी समोरच अन्नपूर्णा मातेचं सुंदर मंदिर आहे, तिकडेही आम्ही जाऊन आलो, प्रसाद मिळाला आणि खरंच छान मंदिर आहे। अन्नपूर्णा मातेची मूर्ती एकदम सुबक आणि सुंदर आहे, पण तिथेही शूटिंग करण्यास मनाई आहे। नर्मदे।